नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी एक भन्नाट गणपती बाप्पाचा बॅनर बनवला आहे. हा बॅनर तुम्हालाही बनवायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. या व्हिडिओचा पासवर्ड 2 स्टेपमध्ये दिला आहे, त्यामुळे एकही स्टेप स्किप करू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्यावरच तुम्हाला पासवर्ड मिळेल. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करून तुमचे मत नक्की सांगा आणि अशाच भन्नाट बॅनर एडिटिंग व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दबायला विसरू नका.